Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. आणि दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम IMBच्या तर्फे करत असतो. ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही तैलचित्रांचं प्रदर्शन जे केलेलं आहे ते गोव्यातील विविध क्षेत्रातील नामांकित व्यक्तिमत्व ज्यांचं मोठं योगदान गोव्यासाठी आहे, विविध क्षेत्रातील ह्या लोकांना आम्ही समोर बसवून लाईव्ह मॉडेल करून त्यांचे तैलचित्र केलेले आहेत आणि त्यांचं आम्ही वर्षाच्या अखेरीस मग आम्ही प्रदर्शन लावतो. यंदा आम्ही 18 मॉडेल वापरले आणि जास्त होते, 26 मॉडेल आम्ही ठरवलेले होते, पण लॉकडाऊनमुळे काही आमचे रद्द झाले, तर राहिलेले आम्ही 18 मॉडेलांचे तैलचित्र केलेले आहेत. आता एकूण आमच्या IMBकडे एकूण जवळजवळ 50 तैलचित्र आपल्या IMBकडे सध्या आहेत, जे IMBचं ॲसेट होणार आहे. IMBकडे ही सर्व तैलचित्र राहणार आहेत. ते निवड समिती आहे, ते निवड करणार आहेत आणि ते IMBकडे असणार आहे. हे प्रदर्शन जे आज सुरू झाले आहे ते येत्या 3 तारीखपर्यंत सुरू असणार आहे. आम्ही ही भारतीय गेम आसा चडान चड हो मातयेंतलो खेळ आसा. आता मातयेन खेळपाक आमकां आवडना आनी तातूंत भितर आमी गांवठी समजतात म्हणून खोखोक एक नवे फॉर्मॅट दिल्ले आसा आनी म्हाका दिसता की एंजल ब्रदर्स who have taken this initiative and we could see the infrastructure that they have built. We decided just 8 or 10 days back that we will host this. आयचो ग्रामसभा पळय कितें आसलो तो 12 पासून आमी ते डिस्कस करता. प्रिवियस ग्रामसभाचे आमी पळय इश्यूज रेज केलेले ते अजून आयज पासून ताणें सुटावे करूंक ना. ताका लागून आमी मातशे हें कशें आसा, वी आर नॉट सॅटिस्फायड विथ द वे द पंचायत इज फंक्शनींग. आमी सारके बसन म्हटलें म्हणटा ते आमचे एज पर CPDP दी आर डेव्हलपमेंट प्लॅन्स पळय आमी सबमीट केलेले. वी हॅड गॉट सँक्शन ऑफ अबाउट 1 crore of rupees फ्रॉम द गव्हर्मेंट ऑफ द 14th कमिशन. ताचे कितें तांणी आयज सांगलां फकत 5च प्रोजेक्ट केला म्हणून दीस इज नॉट फेअर. बिकॉज कितें आमी वी आर नॉट डुईंग थिंग्स फॉर आवर पर्सनल रिजन, वी आर डुईंग इट फॉर द पीपल. सो गांवच्या पासून जर आमी तर बसून सारके बसून ताये बसून आमी बसून स्पेशल मीटिंग घेतलेली ऑफ डेव्हलपमेंट कमिटी, विलेज डेव्हलपमेंट कमिटी VDC, ते तर प्रपोजल तुमकडे तर फुडें व्हरोंक जायना आनी कित्याक तुमी बसले?